हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक इन माय यूट्यूब चॅनल। मी प्रिया तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आज मी तुमच्यासोबत आपण बाजारासारखे मोमोज जे आहेत ते घरच्या घरी कशा प्रकारे तयार करू शकतो तेही अगदी सोप्या पद्धतीने त्याची रेसिपी जी आहे ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे। चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूयात। तर सगळ्यात आधी आपण मोमोज तयार करण्यासाठी त्याची जी पारी असते, वरचं जे त्याचं आवरण असतं, कवर असतं, तर ते कशा प्रकारे बनवायचं ते बघूयात। तर इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे आणि हा जो मैदा आहे तो आपल्याला चाळून घ्यायचा आहे, जेणेकरून मग त्यामध्ये जर काही घाण वगैरे असेल तर ती मग बाहेर निघून जाईल। त्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मग हळूहळू पाणी घालून मग त्याची आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे। म्हणजे जसं आपण चपाती वगैरे करण्यासाठी पीठ मळतो तसंच त्याच प्रकारे आपल्याला हे देखील मळून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे आपण जशी नॉर्मल कणिक मळतो तशा प्रकारे ही मी कणिक जी आहे ती मळून घेतलेली आहे। त्यानंतर हे जे पीठ आहे ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे थोड्या वेळ। कणिक जी आहे ती छान अशी भिजेपर्यंत आपण त्यामध्ये लागणारं जे स्टफिंग आहे, फिलिंग आहे ते आपण तयार करून घेऊयात। त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे। तेल गरम झालं की मग त्यामध्ये मी इथे एक लहान जो कांदा आहे तो आपण म्हणजे बारीक असं कट करून घेतलेला आहे, तो मी त्यामध्ये घालणार आहे। आणि हा जो कांदा आहे तो आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे। कांदा जरासा फ्राय करून झाला की मग त्यामध्ये आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे। तर इथे मी 1 मोठा चमचा भरून अद्रक लसूणची जी पेस्ट आहे ती घातलेली आहे। ही पेस्ट देखील आपल्याला तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे। त्यानंतर इथे मी 1 मोठा चमचा डार्क सोया सॉस घेतलेला आहे। तर हा देखील आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे। त्यानंतर त्यामध्ये इथे मी आता किसलेला जो कोबी आहे तो घालणार आहे। तर इथे मी 1 वाटी जो कोबी आहे किसून घेतलेला आहे आणि तो घातलेला आहे। तर त्याच्यातलं पाणी वगैरे जे आहे ते काढण्याची काहीही गरज नाही आहे, तसंच आपण किसून वगैरे घालू शकतो। त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्या दुसऱ्या म्हणजे ज्या भाज्या असतात, म्हणजे जसं की शिमला मिरची आहे, गाजर आहे, तर त्या देखील तुम्हाला घालायच्या असतील, ॲड करायच्या असतील तुमच्या कोणत्याही फेवरेट भाज्या, तर त्या देखील तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता। तर इथे मी फक्त किसलेला जो कोबी आहे तो इथे वापरणार आहे। हा कोबी देखील आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी तो शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे। त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 2 मोठे चमचे शेजवान सॉस घालायचा आहे आणि हा देखील आपल्याला कोबीसोबतच छान असा फ्राय करून घ्यायचा आहे। मीठ जे आहे ते शक्यतो थोडंसं कमी घालायचं, कारण जो सोया सॉस आपण त्यामध्ये वापरलेला आहे त्यामध्ये मिठाचं प्रमाण आधीपासून असतं, त्यामुळे मग शक्यतो थोडंसं मीठ जे आहे ते कमी घालायचं। तर इथे अशा प्रकारे माझी मोमोजसाठी जी स्टफिंग आहे, आतमधलं जे सारण आहे ते इथे छान असं शिजून रेडी झालेलं आहे। मोमोज जे आहे ते स्टीम करण्यासाठी म्हणजेच उकडून घेण्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे। त्यामध्येच खाली मी एक छोटीशी लिंबाची फोड घालणार आहे, जेणेकरून मग जे पातेलं आहे ते खालून काळपट वगैरे होत नाही। मोमोज तयार करण्यासाठी मी इथे जे कणिक आपण मळून घेतलेलं होतं त्यातला थोडासा जो भाग आहे तो इथे घेतलेला आहे। तर जेवढ्या आकाराचं तुम्हाला मोमोज बनवायचं असेल तेवढ्या आकाराची पारी जी आहे ती तुम्ही त्याची घेऊ शकता। तर इथे त्याला वरून असं पीठ वगैरे लावायचं चारही बाजूंनी आणि मग ते अगदी पातळसर असं लाटायचं। जेवढं पातळ तुम्हाला जमेल तितपत पातळ जे आहे ते लाटून घ्यायचं। त्यानंतर इथे एका वाटीने मी ते कट करून घेणार आहे, म्हणजे जशी आपण पुरी वगैरे बनवतो, तयार करतो तशा प्रकारे मी ते बनवणार आहे। तर इथे तुम्ही बघू शकता, म्हणजे अशा प्रकारेच जितपत पातळ जे आहे तुम्हाला त्याची पारी जी आहे ती जमेल तितपत जे पातळ आहे ते तुम्ही त्याला लाटून घ्यायचं आहे। त्या पारीवर आता आपल्याला जे स्टफिंग आपण फिलिंग जे आतमधलं जे तयार केलेलं आहे ते त्यामध्ये घालायचं आणि मग त्याचे जे मोमोज आहेत ते आपण तयार करून घ्यायचे। तर मोमोज जे आहेत ते फोल्ड करण्याचे वेगवेगळे बरेच असे प्रकार असतात, पण मी इथे आपण जो मोदक वगैरे नॉर्मली तयार करतो, साधा जो मोदक असतो आपला, तशा प्रकारची पारी त्याचे बनवणार आहे। तर अशा प्रकारे त्याला साईडने जे आहे ते असं आपण थोडंसं पिंच वगैरे करून घ्यायचं, जेणेकरून मग त्याला मोमोजचा जो आहे तो शेप येतो। तर अशा प्रकारे सगळे जे बाकीचे जे मोमोज आहेत ते मी इथे तयार करून घेणार आहे।
मोमोज स्टीम करण्यासाठी मी इथे जी पोहे चाळायची जी चाळण असते ती इथे घेणार आहे. तिला खाली मी थोडंसं तेलाचा हात वगैरे पुसून घेतलेला आहे, जेणेकरून जे मोमोज आहेत आपले ते खाली तळाला त्या चाळणीला चिटकणार नाहीत. पाणी जे आहे ते आपल्याला छान असं उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावर मग मोमोज ठेवलेली जी चाळण आहे ती त्यावर ठेवायची आहे आणि त्याच्यावरून मग एक झाकण वगैरे ठेवून एखादी प्लेट वगैरे झाकून मग ते जे मोमोज आहेत ते आपल्याला एक 10 ते 15 मिनिटे बारीक गॅसवर छान असे स्टीम करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे 10 ते 15 मिनिटे वाफवल्याच्या नंतर आपले जे मोमोज आहेत ते सर्व्ह करण्यासाठी रेडी होतात. हे जे मोमोज आहेत ते तुम्ही शेजवान सॉस किंवा मग टोमॅटो केचपसोबत सर्व्ह करू शकता. अशा प्रकारे मग हे जे स्ट्रीट स्टाईल मोमोज आहेत ते आपण घरच्या घरी देखील अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतो. हे जे मोमोज आहेत ते तुम्ही देखील तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. आय होप की ते तुम्हाला नक्कीच आवडतील. ही रेसिपी आवडल्यास वेलकम फूडी या माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि कमेंट देखील नक्कीच करा. थँक्यू.